नमस्कार, मी नीता. कुक विथ सुष्मितामध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आणि आज आपण बघणार आहोत कुळथाची पिठी म्हणजे पिठलंच कसं करायचं. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. तर चला सुरुवात करूया. साहित्य बघूया. इथे 2 मी हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत बारीक कापून. मिरच्या तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कोथिंबीर घेतली आहे थोडीशी. एक मध्यम आकाराचा कांदा घेतलेला आहे कापून. 1 वाटी उडदाची पिठी आहे. पाव चमचा मी हळद घेतली आहे. 1 टीस्पून मी घेतला आहे जिरं आणि 5-6 कढीपत्त्याची पानं. ही जी पिठी आहे ही 5 लोकांसाठी होईल. तर सर्वात प्रथम कढईमध्ये मी तेल घालत आहे 1 टेबलस्पून. तेल हे चांगलं गरम झालं की सर्वात प्रथम आपल्याला घालायचे जिरं आणि कढीपत्ता. जिरं आणि कढीपत्ता चांगले तडतडले पाहिजेत. फोडणी जी आहे ती तर मी ह्याला चमच्याने व्यवस्थितपणे तेलामध्ये परतून घेत आहे. जिरं हे चांगलं फुललं पाहिजे कधीही कोणत्याही फोडणीसाठी. हे बघा जिरं आता फुलत चाललं आहे. तर इथे आता मी घालत आहे मिरच्या आणि कांदा इथे आपल्याला घालून घ्यायचा आहे. थोडीशी कोथिंबीर पण मी इथे घालणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी गार्निशिंगसाठी ठेवणार आहे. व्यवस्थित हा कांदा कोथिंबीर फोडणी व्यवस्थित अशी परतून घ्यायची आहे आणि झाकण लावून आपल्याला मंद गॅसवरती 5 मिनिटांसाठी ठेवायची आहे. तोपर्यंत एक पातेलं घ्यायचं आहे आणि जी कुळथाची पिठी आहे पीठ आहे ते पाण्यामध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा इथे मी हा पाऊण तांब्या पाणी घेतलं आहे आणि व्यवस्थितपणे चमच्याने हे सगळं मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे गुठल्या होण्याची शक्यता असते तर व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. हातानेही तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. पाव चमचा हळद या पिठामध्ये इथे टाकायची आहे. व्यवस्थितपणे परत हे एकत्रित मिश्रण करून घ्यायचं आहे. 5 मिनिटांनंतर बघूया आपला कांदा हा बघा व्यवस्थितपणे इथे म्हणजे फ्राय झालेला आहे. तर याला मी चमच्याने परत परतून घेत आहे आणि जे कुळथाचं पिठलं आपण बनवून ठेवलेलं पाण्यामध्ये कालवून ते आता ह्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. तर परत इथे व्यवस्थितपणे ढवळून घ्यायचं आहे कारण याचे परत गुठल्या होण्याची शक्यता असते. हे बघा अशा प्रकारे. तर इथे व्हिडिओ स्किप नका करू, पूर्णपणे बघून घ्या. पुढची प्रोसेस ही तेवढीच महत्त्वाची आहे. तर ह्याला सतत ढवळत राहायचं आहे कारण ह्याच्या गुठल्या बनू शकतात. तर आता मी ह्याला ढवळून घेतलं आहे आणि कुळथाची पिठी ही जाडसर किंवा पातळ आपल्या इच्छेनुसार आपण कमी जास्त करू शकतो. शक्यतो मला जाडसर आवडते त्याच्यामुळे मी पाणी थोडं कमी घालत आहे. तुम्हाला जर पातळ हवी असेल तर तुम्ही जास्तही पाणी ते घालू शकता. तर ही जी पिठी आहे ही 5 जणांसाठी होणार आहे. चवीनुसार मी घातलं आहे मीठ आणि ह्याला सतत असं मध्ये मध्ये ढवळत राहायचं आहे कारण आतमध्ये गुठल्या होण्याची शक्यता असते, मग ते शिजली नाही जाणार त्याकरिता. ते बघा इथे मी परत ढवळून घेतलं आहे. पिठी शिजवताना जसं आपण डाळ शिजवतो तशी नाही शिजवायची असते. म्हणजे डाळ वगैरे कसं आपण ठेवतो गॅस मंद करतो आणि ती मग उकळत राहते. पण पिठी हे करताना सतत ढवळत राहणं गरजेचं आहे, नाही तर पिठाच्या गुठल्या तयार होतात. आपली पिठी व्यवस्थितपणे होत नाही. तर ही शिजायला जास्त वेळ नाही लागत. बघा पिठी ही आपली इथे तयार झालेली आहे. जर या पद्धतीने तुम्ही कुळथाची पिठी बनवाल तर शेजारचे पण येतील की तुमच्या घरात काय शिजते, कारण या पिठीचा सुगंध सुद्धा खूप छान येतो. याला भाजीची सुद्धा गरज नाही. भात भाकरी चपाती कशासोबतही आपण खाऊ शकतो. इथे मी थोडंसं पाणी जास्त घातलेलं आहे कारण पिठी माझी जराशी जाड झालेली. तर आपली ही पिठी तयार आहे. तर आता आपण याला करूया सर्व. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचं बटन दाबा, ऑलला सिलेक्ट करा जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त प्रियजनांना शेअर करा. आता पिठीला मी करत आहे गार्निश. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.